नमस्कार सर्वांना गुढीपाडव्याच्या गोड आणि अभ्यासमय शुभेच्छा। मग अभ्यास चालू आहे ना? येस, गुड। तर मित्रांनो, आज असंच वाचनामध्ये एक स्पॅनिश कविता आली होती की ज्यामध्ये जीवनाविषयी कविता होती। ती खूप छान वाटली, म्हटलं तुम्हाला शेअर करावी। तर नक्कीच ऐकूया ही कविता। त्याचं शीर्षक आहे, तुम्ही हळूहळू मरता, यू आर डाईंग स्लोली। तुम्ही हळूहळू मरता, यू आर डाईंग स्लोली, जेव्हा तुम्ही भटकत नाही, जेव्हा तुम्ही प्रवास करत नाही, जेव्हा तुम्ही वाचन करत नाही, जेव्हा तुम्ही जीवनाचं संगीत ऐकत नाही, जेव्हा तुम्ही स्वतःचं कौतुकच करत नाही, अशा वेळी तुम्ही हळूहळू मरता। तुम्ही हळूहळू मरता ज्यावेळेस तुम्ही सवयीचे गुलाम बनता, त्याच मळक्या वाटेवरनं चालता, कधी चुकूनी नव्या रस्त्यावर पाऊल ठेवत नाही की नवी दिशा पाहत नाही, अनोळखी परक्यांची ओळख करण्याचा प्रयत्न करीत नाही, मनाला आनंद देणारे रंग परिधान करीत नाही, त्यावेळेस तुम्ही हळूहळू मरता, यू आर। आणि हो, तुम्ही जिवंतपणीच मरता ज्यावेळी तुम्ही तुमच्या भावनांना मोकळीक देत नाही, ज्या तुमच्या हृदयाची धडकन तेच करतात आणि तुमच्या डोळ्यात चमक आणतात, त्या भावनांना तुम्ही अडवता, रोखता आणि चिरडून टाकता। अशा वेळेस तुम्ही स्लोली मरता। आयुष्याला सुंदर वळण देण्याचं धोका स्वीकारत नाही, स्वतःच्या स्वप्नांच्या मागे धावतच नाही आणि त्याच्या पूर्ततेसाठी सर्वस्वपणास लावतच नाही, त्यावेळेस तुम्ही हळूहळू मरता। तुमच्या हृदयात जर अनामिक हुरहुर असेल तर तुम्ही जिवंत आहात, तुमच्या डोळ्यात जर स्वप्नांची वीज असेल तर तुम्ही जिवंत असाल। नदीसारखे वाहत राहा, वाऱ्यासारखे बंधमुक्त राहा, आयुष्यातील प्रत्येक क्षण जगा, प्रत्येक क्षण वेगळा आहे आणि वेगळेपणात आनंद आहे। तर मग कशी वाटली मित्रांनो कविता, नक्कीच कळवा। तोपर्यंत उम्मीद पे दुनिया कायम आहे।